सकाळचे 7:30 झालेत. आज 6 वाजता उठलोय ते येऊन रनिंगसाठी. आम्ही गाडीवर रनिंग करायला जातो. 21st सेंचुरीची रनिंग आहे. किती किलोमीटर पाहिजे सांग? 120. जाऊया घरी. आमची रनिंग टर्न झाली आहे जंगल सफारीमध्ये. आता हरी बोलतो इथे खूप भारी व्ह्यू आहे. सो वी आर गोईंग देअर रनिंग सोडून. डोंट बी डिस्ट्रॅक्टेड ॲज अस. पूर्ण झाड. आपण इथे फोटोग्राफीला यायला पाहिजे रे. जसं की तुम्ही बघू शकता एकदम कुठल्या तरी पिक्चरमधल्या व्ह्यू सारखा दिसतोय व्ह्यू. वा, एक नंबर प्लेसवर आणलं ना. तिकडे जावं आता का जायचं का? पाऊस पड़ता है थोड़ा थोड़ा. कहाँ मिलेगा ऐसा? ओनली इन अपसिंगा. हबीबी कम टू अपसिंगा.